हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण मुलांचे आवडते आणि अगदी झटपट होणारे डोनट्स कसे बनवायचे ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेतलेले आहे। सगळ्यात आधी आपण ह्याचे कॉर्नर्स जे आहे ते काढून घेणार आहोत। इथे सगळ्या ब्रेड स्लाइसचे कॉर्नर्सही काढून झालेले आहेत। या स्लाइसेस आता आपण एका बाउलमध्ये त्याचे बारीक असे तुकडे करून घेणार आहोत। ब्रेड स्लाइसेसचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर त्यावर आपण 1 ते 2 चमचे दूध टाकून त्याचा डो बनवून घेणार आहोत। आवश्यकतेनुसार आपल्याला दूध टाकायचे आहे। इथे 1 ते 2 चमचे मी आधी दूध टाकलेले आहे आणि अगदी लागलंच तर आपण पुन्हा 1 ते 2 चमचे दूध यामध्ये ॲड करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे डो आपला ड्राय असा वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे 1 चमचा दूध टाकलेला आहे। ब्रेड आणि मिल्कचा व्यवस्थित असा डो फॉर्म करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता तिथे आपला डो रेडी झालेला आहे। यामधून आता आपण छोटे असे डोनट्स रेडी करून घेणार आहोत। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोनट्स रेडी करून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपले डोनट्स रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। इथे आपले सगळे डोनट्स रेडी करून झालेले आहेत। हे आता आपण तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत। तेलही गरम झालेलं आहे। यामध्ये आपण डोनट्स टाकून दोन्ही साइडने गोल्डन ब्राउन असे फ्राय करून घेणार आहोत। इथे आपले सगळे डोनट्स फ्राय करून झालेले आहे। या डोनट्सला कोट करण्यासाठी आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत। इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे चॉकलेट डोनट्सला कोट करण्यासाठी घेऊ शकता। हे चॉकलेट आता आपण डबल बॉइलिंग मेथडने मेल्ट करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। पाणी बॉईल झालं की गॅस बंद करून आपण हा जो चॉकलेटचा बाउल आहे तो त्या गरम पाण्यावर ठेवून चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत। चॉकलेटचा बाउल ठेवण्याआधी गॅस हा बंद करायचा आहे। इथे चॉकलेटही मेल्ट करून झालेलं आहे। चला तर आता आपण डोनट्स या चॉकलेटमध्ये कोट करून घेणार आहोत। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोनट्स जे आहेत ते आता आपण चॉकलेटमध्ये कोट करून घेणार आहोत। ह्यावर जर तुम्हाला स्प्रिंकल ॲड करायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकतात किंवा शुगरही डस्ट करू शकतात। सगळे डोनट्स आपण याच पद्धतीने चॉकलेटमध्ये कोट करून घेणार आहोत। अगदी झटपट, कमी साहित्यात व मस्त अशी ही रेसिपी तयार होते। तुम्ही बघू शकतात मिनी डोनट्स आपले रेडी झालेले आहेत व किती ते छान दिसत आहे। तुम्हाला हवं असेल तर ह्यावर तुम्ही शुगर पावडरही डस्ट करू शकता। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।